ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। एक मिनिट हं. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना। मला वाटतं 3:30 वाजून गेलेत, आपण सुरू करूया. ठीक आहे. पुढची स्लाइड घ्याल माताजी. हरे कृष्ण, खूप धन्यवाद. तर आपण 5व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यांना हरे कृष्ण. आपण या आध्यात्मिक प्रवासामध्ये आज 5वा अध्याय जो कर्मयोगाचाच भाग आहे आणि या कर्मयोगाच्या आपण ज्या कर्मयोगाला सुरुवात केलेली आहे त्यापैकी आज 5व्या अध्यायावर मग उद्याचा हा कर्मयोगाचा शेवटचा टप्पा असेल. आणि म्हणून मग ज्या 4थ्या अध्यायात आपण इतिहास बघितला, गीतेचा इतिहास बघितला, मग थोडीशी उजळणी आपण थोडंसं मागे जाऊन बघत असतो आधीच्या अध्यायाबद्दल, की जो इतिहास बघितला, मग 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता मानव जातीपर्यंत आलेली होती. म्हणून इक्ष्वाकूला सांगितलं नव्हतं. म्हणून इक्ष्वाकू महाराजांना जे रघुकुलाचे जनक त्यांना सांगितलेलं होतं हे ज्ञान. म्हणजे भगवंतांनी हे ज्ञान मानव जातीपर्यंत 2 दशलक्ष वर्षांपूर्वीच आणलेलं होतं. आणि त्याच्याही आधी म्हणजे कुणाला सांगितलं तर सूर्यदेव विवस्वानांना. मग जे मी वैदिक गणित सांगितलं, की मग जे कलियुग आहे, द्वापार युग आहे, त्रेतायुग आहे आणि सत्ययुग आहे. मग जर कलियुगाला तुम्ही एक्स म्हटलं तर द्वापार युग त्याच्या दुप्पट, त्याच्या तिप्पट त्रेतायुग, त्याच्या चौपट सत्ययुग. म्हणून तो एक्स, 2x, 3x, 4x आणि मग कशा प्रकारे त्याचं ऍडिशन करून ते किती लक्ष वर्षांपूर्वी, मग 120 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवंतांनी हेच भगवद्गीतेचं ज्ञान सूर्यदेव विवस्वानांना सांगितलेलं होतं. पण कुठेतरी काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाल्यामुळे ते ज्ञान लुप्त झालं आणि म्हणून ते ज्ञान पूर्णपणे पोहोचू न शकल्याने द्वापार युगामध्ये भगवंतांनी हीच भगवद्गीता अर्जुनाला सांगितलेली आहे आणि जी आपल्यापर्यंत जशीच्या तशी प्रभुपादांनी आणलेली आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांच्या मुखकमलातून आलेला हा भगवद्गीतेचा उपदेश आहे. आणि मग जिथे आपण बघितलं हो, की ज्या भगवंतांना जन्म कर्मच मे दिव्यम, की ज्या जन्माचं आणि कर्माचं, मग भगवंतांना भगवंत प्रकट होत आहे प्रत्येक युगामध्ये. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मग भक्तवत्सल आहेत हो भगवंत. भगवंत फक्त दुष्टांचा नाश करायला, की ज्यांनी निश्चितच भक्तांचं रक्षण करायचंय, परंतु म्हणूनच या भक्तांसाठी, या भक्तांच्या सहवासासाठी आणि म्हणून ज्या भक्तवत्सल भगवंत हे प्रत्येक युगामध्ये त्याच मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत.
म्हणून अजन्म आहेत. भगवंत हे अजन्म आहेत. भगवंत आध्यात्मिक आहेत. आपलं जसं भौतिक शरीर आहे, आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहे. परंतु भगवंत हे शरीर आणि आत्मा त्यांचा एकच आहे. आणि त्यांच्या इंद्रियांवर, म्हणून ऋषिकेश ज्यांना म्हटलेलं आहे, इंद्रियांचं निर्मिती स्वतःच्या इंद्रियांवर, मग त्यांचं एक इंद्रिय दुसऱ्या इंद्रियाचं सुद्धा कार्य, आणि अशा प्रकारे त्यांची जी आंतरिक शक्ती आहेत आणि त्यांच्या अनेक शक्तींद्वारे मग पुढे जाऊन आपण ज्या विश्वरूप दर्शनाला बघणार आहोत, ज्या त्यांच्या आंतरिक शक्तींनी, मग या शक्तींनीच प्रत्यक्ष रणांगणावर तिथेच रथामध्ये आरूढ होऊन सुद्धा ते पाठीमागे अर्जुनाला आपलं विश्वरूप दर्शन आपल्या आंतरिक शक्तींनी दाखवत आहेत. काय शक्य नाहीये भगवंतांना, ज्या सगळ्याची निर्मिती केलेली आहे. कुठलं कर्म केलं नाही हो भगवंतांनी, सगळी कर्म, म्हणून ज्या उदाहरणादाखल, जसं आपण परवाच्या अध्यायामध्ये बघितलं की आदर्श व्यक्ती म्हणून भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांनी सांगतायत की एक आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं जात आहे, त्यांची प्रेरणा घेतली जाते, फक्त अनुकरण नाही केलं जात. आणि अनुकरण करणं किती चुकीचं आहे, कारण तुम्ही कॉपी करू नका. आजकालच्या या भौतिक जगामध्ये आपण बघतो मग की ह्याची कॉपी त्याची कॉपी, मग ह्याचं हे राईट्स आहेत म्हणून त्याचे राईट्स, मग मग किती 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 करून करून किती ते परत त्याच्यात करणार आहे, मग ते तो भागच सगळा वेगळा. परंतु किती, म्हणून अनुसरण म्हणजे ज्ञानाच्या बाबतीत जे सांगितलेलं आहे हे अनुसरण म्हणजे जो उपदेश आहे, त्या उपदेशांच्या मार्गदर्शनावर, त्या उपदेशांच्या मार्गावर, जसं आपण म्हणतो पावलावर पाऊल ठेवून म्हणजे ते अनुसरण केलं जाते. आणि म्हणूनच भगवंतांच्या ज्या उपदेशाचं अनुसरण केलं जातं ते निश्चितच भगवत त्यांच्या प्राप्ती करू शकतात. मग ज्या वर्णाश्रम पद्धतीबद्दल आपण जाणलं की जे मग एखादी ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, क्षुद्र वैश्य असेल, क्षुद्र असेल, कुणालाही कमी लेखलेलं नाहीये. भगवंतांनी ही निर्मिती इतकी सुरेख प्रकारे, सुलभ प्रकारे, की जे भगवंतांना शरण कसे जाऊ शकत नाहीत, तर भगवंतांनी वर्णाश्रम पद्धती सुलभ पद्धतीने, की मग प्रत्येकाच्या गुणकर्मानुसार मग तुमचं कर्म करून, तुमचं विहित कर्म करून सुद्धा तुम्ही भगवंतांची प्राप्ती करू शकता, भगवंतांची कृपा प्राप्त करू शकता. आणि म्हणून या सगळ्या ज्या त्यागाचं चक्र आपण जाणलं, की मग ज्या तिसऱ्या अध्यायात आणि संलग्नता आहे या सगळ्यामध्ये, की कर्मयोगच सांगतो, की कर्मयोग जे कर्म भगवंतांशी जोडलं जाते म्हणून ते निष्काम कर्म. मग निश्चित ती कथा मी तुम्हाला सांगणारच आहे. कर्मपि यपि बोधव्यम, की मग कर्माची गुंतागुंत आपण जी जाणली, कर्माला जाणलं, सकाम कर्माला जाणलं, विकर्म जाणलं आणि निष्काम कर्म जे अकर्म आहे, ज्या नारद मुनींचं उदाहरण दिलेलं. आणि ही भक्ती, ही कर्माची गुंतागुंत बघा कशी, की मग कुठेतरी ही फळं कशी, की कर्माची गुंतागुंत म्हणजे जो मनुष्य जाणतो, ज्यांनी जन्म आणि कर्म, भगवंतांचं जन्म आणि कर्माचं रहस्य जाणलंय, कारण भगवंत हे अजन्म आहेत आणि सगळ्याची निर्मिती करून भगवंत त्यापासून अलिप्त आहेत, कारण भगवंत त्या कर्म फळात अडकलेले नाहीत, कर्म बंधनात अडकलेले नाहीत, ते त्याच्यापासून पूर्णपणे अलिप्त आहेत, अव्ययी आहेत, कारण ते त्यांचा कुठलाही त्यांच्यावरती या भौतिक प्रकृतीचा प्रभाव नाही. आणि हे ज्याने जाणलेलं आहे तो निश्चितच या मोक्ष मार्गाला स्वतःला मार्गस्थ करू शकतो. आणि म्हणून हे जे कथा आहे ही एका ब्राह्मणाची कथा आहे. एक ब्राह्मण स्नान करत असतो आणि स्नान करताना त्याच्या स्नानगृहामध्ये तो असतो, तर त्याच्या घरामध्ये एक गाय शिरताना तो बघतो आणि ती गाय शिरताना बघतो. त्यानंतर त्या कसाई येतो त्याच रस्त्याने आणि तो विचारतो ब्राह्मणाला, की माझी गाय तुम्ही कुठे बघितलीत का? तो कसाई बरं का आता. तर ब्राह्मणाला प्रश्न पडतो, मी खोटंही बोलू शकत नाही आणि मी खरं सांगितलं तर तो गाईला घेऊन जाणार, पण मी ब्राह्मण आहे, मी खोटं बोलू शकत नाही. म्हणून ब्राह्मण तिथे बोट दाखवतो, की असं असं त्या पावलावर, गायीच्या पावलांवर, आणि त्या मार्गाने जाऊन कसाई त्या गायीला पकडून मग तिला कापून जे मांस त्याचा जो धंदा, ज्या ज्या व्यवसायात तो असतो त्याचा व्यवसायाला तो तसं त्याप्रमाणे करतो. त्यानंतर मग त्या ब्राह्मणाला त्या जन्मी, मग त्या ब्राह्मणाचा तो जन्म होतो आणि त्याला खरं बोललाय त्याच्यामुळे त्याला ब्राह्मणाचा जन्म मिळतो. आणि मग ब्राह्मणाचा जन्म मिळाल्यावर त्या पुढच्या जन्मामध्ये जेव्हा तो प्रवास करत असतो, तीर्थयात्रेला जात असतो, तेव्हा काही प्रवास करताना तो एका घरी थांबतो आणि म्हणतो, मी तुमच्याकडे निवासाला थांबू शकतो का रात्रीसाठी? मी उद्या उठून पुन्हा माझ्या यात्रेसाठी निघून पडेल. तर तिथे एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत असतात. तर मग तो म्हणतो, मी वरांड्यात झोपीन, मला फक्त झोपायला जागा हवी आहे. म्हणून तो वरांड्यात झोपतो. ती व्यवस्था करून देतात ब्राह्मण आणि त्याची पत्नी. रात्र होते, हा ब्राह्मण झोपी गेलेला असतो. अगदी रात्र झाल्यानंतर ती ब्राह्मणाची पत्नी, जिथे राहायला आलेला असतो त्या ब्राह्मणाची पत्नी येते या ब्राह्मणाजवळ आणि म्हणते, की मला पती सुख मिळत नाहीये, तर तू
पण तुम्ही पण तरुण आहात, तर मला तुमच्या बरोबर राहायचंय. हे ऐकल्यावर तो ब्राह्मण म्हणतो, "हे काय म्हणताय माऊली तुम्ही? हे किती पापी विधान करताय. तुम्ही एक लग्न झालेली स्त्री आहात. तुम्ही हे बोलणं सुद्धा तुम्हाला पाप आहे. तुम्ही असं कसं म्हणू शकता? तुमच्या नवऱ्याबरोबर जा तुम्ही आणि तुम्ही सुखी राहा." हे सगळं ऐकल्यावर ते त्या महिलेचा कुठेतरी त्या स्त्रीचा कुठेतरी राग अनावर होतो आणि ती तळातावाने आतमध्ये जाते आणि आतमध्ये काही आवाज ऐकू येतात आणि ती जाऊन आपल्या नवऱ्याचा खून करते. नवऱ्याला ठार मारते, वध करते त्याचा. आवाजामुळे हा ब्राह्मणही आतमध्ये जातो आणि आतमध्ये जातो तो बघतो काय ते दृश्य, की त्या ब्राह्मणाला तिने तिच्या पतीला ठार मारलेलं असतं. आणि ते बघितल्यावर तो म्हणतो, "हे काय भयानक असं" आणि म्हणून थोडीशी तिथे बोलाचाली होते आणि त्या बोलाचाली सगळ्या आवाजामुळे तिथे अनेक गावकरी जमा होतात. गावकरी जमा कारण ही बाई आरडाओरडी करते. त्या ब्राह्मणाची पत्नी खूप आरडाओरडी करते त्यामुळे अनेक जमाव तयार होतो. आणि जमाव आल्यानंतर दिसतं काय चित्र, की हातामध्ये सुरा कोणाच्या हातामध्ये असतो? या ब्राह्मणाच्या हातात असतो. आणि ती स्त्री जोरजोरात कांगावा करू लागते, की मग ह्या ब्राह्मणाने माझ्या पतीचा खून केलाय कारण त्याला माझ्याकडून सुख हवं होतं. म्हणून त्यांनी माझ्या पतीला ठार मारलंय. अशी जोरजोरात कांगावा करत असते. हे सगळं ऐकल्यावर काय हो परिस्थिती दिसतीये त्या परिस्थितीला ते गावकरी आणि ती पंचायत असते ते न्याय देतात. आणि तो न्याय असा दिला जातो, की त्या ब्राह्मणाचा उजवा हात कापला जावा. कारण त्याच्या हातात सुरा असतो आणि त्या सुऱ्याने त्यांनी वध केलाय म्हणून त्याच्या उजव्या हाताला कापायचा असा निर्णय होतो. आणि हे कर्म बघा कसं. हे कर्म म्हणजे ती स्त्री आहे ती गायीच्या रूपात आलेली आहे. आणि या ब्राह्मणाला म्हणजे तो कसाई, तिचा नवरा कसाई, पण त्याला जो ब्राह्मण आहे, ज्याला पुन्हा पुढच्या जन्मामध्ये ब्राह्मण मिळाला, परंतु गोहत्येचं कुठेतरी त्याला ते जे काही पाप त्याच्याकडनं घडलेलं, त्याचं पापाचं कुठेतरी त्याला कर्म भोगायला लागले बघा, कर्म. मग त्याचा उजवा हात, ज्या उजव्या हातानेच त्यांनी बोटाने गायीकडे अंगुली दर्शन केलेलं, त्याच उजव्या हाताला कापायला लागलं. आणि म्हणून मग कुटम बीजम फलम, की मग तुमचं जे पुण्यकर्म, तुमचं जे काही कर्माचे भोग आहेत, म्हणून प्रभुपाद जे म्हणतात, की कर्म बंधनात मग भोगायचं आहे, तर त्याचे भोगही भोगायला लागतात. त्या उपभोगायचे जर त्या कर्मांचा उपभोग घ्यायचा आहे, त्या फळांचा उपभोग घ्यायचा असेल, तर त्या कर्माच्या बंधनातही अडकायला लागतात आणि त्याचे भोगही भोगायला लागतात. आणि मग ते भोग त्या जन्मीचे असतात, आधीच्या जन्मीचे असतात किंवा घडणाऱ्या पापाचे असतात. अजूनही काही पाप घडणार असतील, तर त्याही पापांचे पुढच्या जन्मामध्ये काही कर्माचे फळं भोगायला लागतात. आणि अशी ही कर्माची गुंतागुंत. कारण कुठेतरी कशा प्रकारे मग त्या कर्माचे भोग भोगायला लागतात. हे थोडंसं जाणायचं होतं आणि म्हणून जे काही कर्म केलं जातं ते पूर्णपणे जाणून म्हणून तद्विधी प्रणिपातेन, की हे सगळं कसं जाणायचंय, की हे ज्ञानाने जाणायचंय, की कर्म करताय पण ते गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून ते कर्म केलं पाहिजे. आणि मग त्या उत्तम गुरुकडून हे ज्ञान घेणं, जे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्याला उदाहरणासह ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून विद्या संपादन केलेली आहे. आणि म्हणून हे ज्ञान जाणून त्या ज्ञानाचं आचरण करणं म्हणजेच ते कर्म योग्य पद्धतीने मग ते कर्म करतोय ते पडताळलं पाहिजे, की आपण मग आताच्या भौतिक युगामध्ये कुठेतरी मग या सगळ्यावर जे आपण म्हणतो, की त्रिगुणांचा प्रभाव आहे. मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही प्रत्येक या गुणांच्या द्वारे आपण ते आपल्या आचरणात आणत असतो. म्हणून ते कुठेतरी राजसिकता जर वासना असेल मनामध्ये, तामसिकता म्हणजे पूर्ण अज्ञान. या 14व्या अध्यायात आपण त्याचं अजून विश्लेषण शिकणार आहोत. आणि म्हणून जे काही कर्म करायचं आहे ते कर्म हे गुरु, शास्त्र आणि साधू यांना पडताळून योग्य पद्धतीने करणं. मग ते निष्काम पद्धतीने करणं आणि त्याचाच पुढे आज आपण कर्म संन्यास की कर्मयोग हे श्रेष्ठ हे आपल्याला जाणायचं. पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. असा हा 5वा अध्याय आपल्याला बघायचा आहे. कर्म संन्यास किंवा कर्मयोग. मग काय श्रेष्ठ आहे? कर्मयोग हा कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्माचा त्याग करू नको. भगवंतांनी सांगितलंय तुझ्या कर्माचा त्याग करू नको. तुला युद्ध करायचं नाहीये म्हणून तू जंगलात जाऊन संन्यास घेशील, तर तू जर संन्यासी होऊन भिक्षा मागशील लोकांकडे, तर तुझ्या गुणकर्माने तू क्षत्रिय आहेस. तुला जर एखाद्याने भिक्षा दिली नाही, तर तू तलवार काढशील कारण तू गुणकर्माने क्षत्रिय आहेस. तू एक योद्धा आहेस. तू तुझं कर्तव्य पार पाडलं पाहिजेस. पण ते कसं कर? तर ते निष्काम पद्धतीने कर. त्या कर्माच्या फळांना तू भगवंतांना अर्पण कर. ते कर्मच भगवंतांना अर्पण करून ती कर्माच्या फळामध्ये स्वतःला उपभोगू नकोस. मगच त्या बंधनातून तू मुक्त होशील.
जर कर्माला स्वतःला मी भोगताय, मी केलंय, जर त्या कर्माचा भोगता पण किंवा मालकी स्वतः जर नाही घेतली, तर त्या कर्मबंधनातूनच आपोआपच सुटका होणार आहे हो. कारण तो भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. आणि म्हणून सगळ्यात शेवटी दिलंय ज्ञात्वा माम शांती गच्छती. गच्छती कारण जो जो शांतीचा दूत आहे, जो सच्चित आनंद आहे, जो पूर्णपणे ज्ञानाने परिपूर्ण, जो शाश्वत आहे आणि जे आनंदी आहेत, कायम आनंदी आहेत असे भगवंत. आणि ते शांतीचे सूत्र आपल्याला जाणायचे सगळ्यात शेवटी. म्हणून तद्विधी प्रणिपातेन, या गुरूंकडून हे ज्ञान घेऊन कशा प्रकारे ते निष्काम कर्म आचरणात आणता येईल आणि त्या कर्म बंधनातून मुक्तता मिळेल, हे सगळं करण्यासाठी टप्प्याटप्प्याने त्या ज्ञानाला आचरणात आणणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड. हे थोडस जरा लाईट आहे वाचायला. मी श्लोक वाचते, बघा जमतंय का वाचायला. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेह एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्ण माताजी. येतंय वाचायला? हरे कृष्ण मेधा माताजी. मी म्हणू माताजी? हा वाचा ना, तुमच्या लॅपटॉपवर जास्त थोडंफार क्लिअर असेल ना. ओके ओके. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चिंतपणे सांगाल का, या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं अर्जुनाने तिसऱ्या अध्यायात विचारलं, एकम वद, की मग काय श्रेष्ठ आहे, की मग मी ज्ञानयोग की कर्मयोग. तिथे कुठेतरी ज्ञान आणि कर्मामध्ये अर्जुनाला कन्फ्युजन झालेलं. कारण तुम्ही मला इतकं ज्ञान देताय, मी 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 शरीर नाही, मी आत्मा आहे, मग या आत्म्याला काय करायचंय राज्य करून आणि युद्ध जिंकून काय करायचंय. परंतु तिथे भगवंत सांगतायत की तुझं कर्म नाही तुटाळू शकत, तुझं कर्तव्य म्हणून तुझं विहित कर्म, म्हणून या कर्माला जे महत्व दिलेलं आहे. कर्मयोग हा सांगतोय की ते कर्म भगवंतांना अर्पण कर, त्या कर्माला स्वतःसाठी नको करूस, तर त्या कर्माचा त्याग. म्हणून मग कर्माचा त्याग करण्यापेक्षा कर्म संन्यास, की मग तो कर्म संन्यास आपल्याला बघायचंय की पूर्णपणे संन्यास घेणं खूप कठीण जातं. तो मिथ्याचारी नकोय भगवंताला आपण. कारण मग फक्त भगवी वस्त्र धारण केली की झालं, आपण ऋषी कोणीतरी साधू संत बनतो, पण मनाचं काय हो त्या मनाच्या सगळ्या अजूनही इच्छा, आकांक्षा, वासना तिथेच आहे. सगळं हवंय, हे पण हवंय, ते पण हवंय. मग कुठला त्याग केला? अहो, जिथे आपलं काही नाहीच आहे, शरीरही भगवंतांचं आहे, तिथे तुम्ही कुठला संन्यास घेणार आहात? आणि म्हणून भगवंत सांगताय की कर्माचा त्याग नाही. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड. हे आधीचे काही आपण बघितल्या, ही ऑलरेडी मी तुमच्याशी चर्चा केलेली आहे. ज्या कारणांबद्दल काही स्लाइड्स अर्जुनाच्या युक्तिवादाचा कृष्ण पराभव करतात. कारण अर्जुनाला कुठेतरी वाटत असतं हे बुद्धियोग, कुठेतरी तो कन्फ्युज होतोय की ज्ञानयोगाला तो बुद्धियोग समजतोय आणि मग तो त्याच्यातनं त्यागाची भावना म्हणून त्याला ते समजावण्यासाठी कृष्ण त्याच्या मनोचा त्याचा दृष्टिकोन बदलवतायत आणि त्याला सांगतायत की म्हणून मग कर्म संन्यास नाही, तर कर्मयोग कसा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. पुढची. मग हे आपण मगाशी पण म्हटलं की जे निष्काम पद्धतीने आहे, परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे, ज्या तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी आपण बघितलं प्रभुपादांचं उदाहरण, त्यांच्यासाठी कोणतंही कर्तव्य राहत नाही, मग ते बंधन राहत नाही, ते कुठल्याही कर्मबंधनात तर अडकतच नाहीत, परंतु ती व्यक्ती इतक्या सहजपणे ती गोष्ट करते. मग प्रभुपाद कृष्ण भावना प्रसार करण्यासाठी कुठल्या भागात गेले नाहीत, मग त्यांना कुठलंही ते बंधन वाटलं नाही, कुठलंही बॉन्डिंग वाटलं नाही, कुठलंही ते मला कर्तव्य, मला हे केलंच पाहिजे असं कुठलंही नाही. ऍटलिस्ट ती गोष्ट त्या व्यक्तीकडून केली जाते, कारण आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचं विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू मनात नसतो, कारण तो त्या कर्मफळांशी बांधलेला नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरजही लागत नाही, कारण तो कर्मफळांवर अवलंबूनच नसतो आणि तो इतक्या निष्काम पद्धतीने करत असतो की मग इंद्रिय विषय आणि आपल्याला सुख आणि दुःख यामध्ये त्यांनी समतोल आणलेला असतो.
म्हणून खूप हुरळूनही जायचं नाही, खूप दुःखही करायचं नाही. या सगळ्याचा कुठेतरी समतोलित असं जीवन तो जगत असतो आणि अशी व्यक्ती सगळ्या इंद्रिय विषयांपासून अनासक्त झालेली असते. आणि त्याची कृष्ण भक्तीमध्ये आसक्ती आणि म्हणून जे त्या 9 टप्प्यांना आपण पुढे जाऊन जाणणार आहोत. नवविध भक्तीच्या सेवा तर आपण जाणूच 9व्या अध्यायात. परंतु आपण ज्या श्रद्धावान मग जसं पहिल्याच अध्यायात सांगितलंय, की श्रद्धावान या टप्प्यावरती तुम्ही आहात. मनात श्रद्धा असणं हा सगळ्यात मोठं क्वालिफिकेशन आहे या कृष्ण भावनेच्या मार्गावरती येण्यासाठी. बाकी काही नकोय हो. कुठल्याही धर्माचा असू दे, कुठलाही मनुष्य असू दे. मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणीही असू दे, लहान मोठा सगळ्यांना हे ज्ञान अगदी ज्ञानाचा खजिना खुला केलेला आहे. पण मनात श्रद्धा आणि मगच ती श्रद्धा पुढे जातीये. साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग रुची, निष्ठा आणि कृष्णाबद्दल आसक्ती आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती. असे हे 9 टप्पे गाठून मग त्या मार्गावरती मार्गस्थ होऊन तो समाधीस्थ की जी व्यक्ती मग आत्मसाक्षात्कार की मग ज्यांनी जे कृष्णाच्या प्रेमामध्ये आहे हो, मग तो जो भाव आहे तो तो भाव बदलून फक्त प्रेम त्या त्या भगवानांवर आणि ते जे आपण मनमोहक असं कृष्णाचं रूप बघितलेलं आहे. मग आपल्याला अर्चविग्रह पुढे जाऊन काही या संज्ञा जाणायच्या आहेत, की कशाप्रकारे आपण मूर्तीपूजेतून आणि मग कशाप्रकारे भगवंतांशी नातं जोडलं जातं. असे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, की संबंध म्हणजे काय भगवंतांशी. मग आपण आपल्याला या भौतिक आयुष्यामध्येही आपण किती वेळा हो, जेव्हा तुम्ही देवळामध्ये जाता, भगवंतांच्या मूर्तीकडे बघितल्यावर सुद्धा कधी-कधी फक्त तुम्ही बघत राहता आणि कधी-कधी घळाघळ डोळ्यातनं पाणी येत असतं. कारण कुठेतरी आपण जोडले जातो आणि आपण आपल्या भावना मग खूप खूप त्याला आपण म्हणतो हो, ती ती पातळी गाठायला खूप साधना लागते. पण कुठेतरी आपण जेव्हा आपण भगवंतांशी श्रद्धेने, मग ती श्रद्धा खूप महत्वाची. आणि मग अशी श्रद्धा, मग ज्यांनी ही श्रद्धा पूर्ण त्या भावभक्ती, प्रेमभक्तीपर्यंत नेलेली आहे, त्यांच्यासाठी ते कुठलंच बंधन राहत नाही, कर्तव्य राहत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा 3 माताजी वाचा. हे वाचू. हा वाचा माताजी. परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे, जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्यांच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. 3.18 आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण तो निष्काम पद्धतीने कर्म करत असतो आणि म्हणूनच तो अत्यंत तृप्त असतो. कुठल्याही प्रकारचं आपण म्हणतो ना, की समाधानी आणि तृप्त कारण कुठेतरी समतोल आणलेला असतो. कुठल्याही गोष्टींवरची आसक्ती नसते. मग प्रभुपादांनी कृष्ण भावना प्रस्थापित करायचे. त्यांना प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना करून काय मिळणार होतं? परंतु असं जग निर्माण करणं. कृष्ण भावना भावित हे जग निर्माण करणं हा त्यांचा हे उद्दिष्ट आणि म्हणूनच आजही आपण त्या कर्म संन्यास जाणताना तेच जाणणार आहोत, की प्रभुपादांना असे बरेच प्रश्न विचारले गेले. मग नंतरच्या स्लाइडला आधारित मी सांगते. हरे कृष्ण माताजी. 4.33 हां. माताजी मीच वाचू की मेघना माताजी पण वाचणार आहे? हां, बरं एकदा वाचा तुम्ही, मग मेधा माताजी वाचतील. चालेल. 4.33 हे परंतप केवळ द्रव्य यज्ञापेक्षाही ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था सर्व कर्मयज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ. या ज्ञानाचं म्हणून ज्ञानाचं महत्व मग आपण जसं म्हटलं, की हे ज्ञान घेऊन ज्या शिशुपालाला की मग तांस तथैव भजाम्यहं जसं आपण म्हणतो, की जसं जसं भगवंतांवर प्रेम केलं जातंय, भगवंत तसेच प्रतिसाद देतायत. परंतु जे कृष्णाचा मत्सर करतायत, जे भगवंतांचा मत्सर करता आहात, मग त्याचं पर्यवसान कशामध्ये आणि कशाप्रकारे भगवंत त्यालाही प्रतिसाद देतात? कारण कुठेतरी ज्ञानाने, अज्ञानाने मग तो मत्सर केला जातो. ती व्यक्ती किती चुकीची वागती आहे आणि म्हणूनच सर्व कर्मज्ञानाचं पर्यवसान हे दिव्य ज्ञानामध्ये आणि या ज्ञानानेच कुठेतरी स्वतःची पातळी उंचवायची आहे. हरे कृष्ण माताजी. वाचा मेधा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाचे शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे सगळं आधीच्या अध्यायांचं थोडंसं ज्ञान दिलेलं आहे. जसं आपण बघितलं,
की मग त्या अज्ञानाच्या अंधकारापेक्षा ज्ञान, आपण कालचा जो ज्ञान योग बघितला, मग हे जे ज्ञान की गुरूंकडून जे ज्ञान घ्यायचं आहे आणि ज्यांना दृष्टांत झालेला आहे, जे आपल्याला हे ज्ञान देऊ शकतात, ते त्या अंधकार रूपी अज्ञानाचा पूर्णपणे नाश केला जातो. शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केला जातो आणि म्हणूनच योगाने सज्ज होऊन उभा राहा आणि लढ. म्हणून कर्मयोगाने, म्हणून तू कर्म करण्यासाठी उठ, दृढ निष्ठेने उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. मग ठीक आहे, हरे हे कृष्ण. आधीच थोडे. हरे कृष्ण वाचू नका माताजी, कारण ह्या सगळ्या मी ऑलरेडी याच्याबद्दल बोलले. फक्त ही एक साराची स्लाइड आहे, त्याच्यामुळे पुढे गेलात तरी चालेल माताजी. शंका दूर करणं, आपण याचं पहिला श्लोक आहे हा. पुन्हा परमात्म्याने जे उत्तर दिलं, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगलं आहे, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच हे कृष्ण भावना भावित कर्म, ज्या पहिल्या श्लोकाला आपण जाणलं, त्याचं उत्तर भगवंत देत आहेत. श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण. सुनैना माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित कर्म, मग ते कर्म सकाम कर्म नको, ती फळं भगवंतांना अर्पण करून तिथे कुठेतरी ते जे हक्क आहे तो भगवंतांना. मग तुम्ही नुसतं कर्म टाळून उपयोग नाहीये. कर्म मला करायचंच नाहीये, तर ती कर्म मी भौतिक गोष्टींपासून मुक्त होणार आहे. पण पुन्हा कुठेतरी मग आपण जेव्हा जाणणार आहोत पुढे जाऊन, फलगु वैराग्य आणि युक्त वैराग्य, नुसताच त्या कर्माचा त्याग दाखवण्यासाठी, पण त्या मनाचं काय, आणि कुठेतरी ते इंद्रिय विषयातून त्याग नाही केला जात. मग हा त्याग करण्यापेक्षा मग कर्माचा त्याग करणं कुठेतरी श्रेष्ठ मानलं जातं, आणि भक्ती हेही मुक्तीसाठी चांगलं आहे, कारण भौतिक जगापासून त्याग करणं हे कुठेतरी मुक्तीसाठी चांगलं आहे. पण या दोघीतलं जर तू श्रेष्ठ काय विचारलं, तर ती शंका भगवंतांनी अर्जुनाची दूर केलीये, की भक्ती सेवेतील कर्म, मग ते भगवंतांना अर्पण केलेलं कर्म हे त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. मग सकाम कर्म नाही, निष्काम कर्म हे त्यागापेक्षा नक्कीच श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. आणि मग त्या सकाम कर्माचं काय बघा, तर ही नृगराजाची गोष्ट आहे. मग सकाम कर्म, जसं मी म्हटलं की ते निष्काम कर्म असू दे, जे कर्म करायचंय भगवंत सांगतायत आधीच्या स्लाइडमध्ये, की मग त्यागापेक्षा, मग कर्माचा त्याग करण्यापेक्षा ते भक्ती मार्गातील कर्म, कृष्ण भावना भावित कर्म, कारण ते सकाम कर्म असेल तर निश्चित कुठेतरी कर्म बंधनात अडकतंय, जे आपल्याला या गोष्टीवरून दिसेल. नृगराजा पुराणातील गोष्ट आहे नृगराजाची. मग तिथे नृगराजा हा अतिशय दानासाठी प्रसिद्ध होता. गोदान करायचा, गायींचं दान करायचा, अनेक ब्राह्मणांना गायींचं दान करायचा, रोज अनेक लाखो गायींना तो दान करायचा. अशाच एका ब्राह्मणाला दान केलेल्या गायी ब्राह्मण घरी घेऊन जातो, आणि मग तो प्राणीच, हो गाय प्राणी, मग ती गाय रात्रीतून एक गाय त्या कळपातली निघून आपल्या राजाच्या इथे परत येते. हे ना राजाला माहितीये, हे ना ब्राह्मणाला माहिती, परंतु एक गाय त्याला दुसऱ्या दिवशी कमी दिसते, आणि मग नंतर त्याला कळलेलं असतं की आपली गाय ही निघून गेलीये. तर मग तो शोधामध्ये लागतो, आणि शोधताना मग त्या राजाकडे जाण्याच्या वाटेवर त्याला पुन्हा एक ब्राह्मण भेटतो, आणि त्या ब्राह्मणाकडे तो जी गाय बघतो ती त्याला दान केलेलीच गाय असते. काहीतरी खुणेने तो नक्कीच ओळखतो, आणि मग त्या दोघांमध्ये बोलाचाली होते. ते दोघ जण मिळून नृगराजाकडे जातात. राजाला सांगतात की असं असं आहे, ही गाय तू दान केलेली, हीच तू पुन्हा कशी त्या ब्राह्मणाला दान केली. आणि मग नृगराजाने त्या दुसऱ्या ब्राह्मणाला विनंती केली की मी तुम्हाला अजून दुप्पट गायी देईन, परंतु ही गाय तुम्ही त्यांना परत द्या. मग कुठेतरी त्यांनी अतृप्त, म्हणजे कुठेतरी त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला, आणि म्हणून मग ब्राह्मणाने त्याला शाप दिला. त्या ब्राह्मणाने, ज्याची गाय निघून गेलेली आणि ज्याची गाय त्याला परत मिळत नव्हती, त्या ब्राह्मणाने नृगराजाला शाप दिला की तुला या जन्मात नाही, तुला अजून जन्म घ्यायला लागतील. तू पुण्यकर्म करत असलास तरी तुला मोक्ष मिळायला अजून जन्म घ्यायला लागतील, अजून अनेक काळ जावा लागेल, आणि म्हणून तुला सरड्याचा जन्म मिळेल. हा, आणि मग त्या सरड्याचा जन्म कसा मिळतो, की नृगराजा त्या जन्मानंतर जेव्हा पुढच्या जन्मात जातो, तेव्हा
त्याला यमराज विचारतात की मग तू पुण्यकर्म आयुष्यभर केलंयस, तू गायींचं दान केलंयस, हे अत्यंत पुण्यकर्म केलंयस, पण तुझ्याकडनं एक पाप झालं. तू त्या ब्राह्मणांना कुठेतरी दुखावलंस आणि त्यांना असमाधानी केलंस. हे तुझ्याकडनं पाप घडलेलं आहे. तर तुला तुझ्या पापाची शिक्षा आधी भोगायची आहे का तुला पुण्यकर्माची फळं भोगायची आहे? तो म्हणतो पापाची शिक्षा भोगायची. आणि म्हणून मग त्याला सरड्याचा जन्म मिळतो. अनेक वर्ष त्या विहिरीमध्ये सरडा पडून असतो आणि मग कृष्ण काळामध्ये, द्वापार युगामध्ये तुला मोक्ष मिळेल. आणि मग जेव्हा तिथे कृष्णाची मुलं आणि ते त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असतात, तेव्हा तहान लागली म्हणून ते पाणी बघण्यासाठी जातात. तेव्हा कृष्णाची मुलं आपल्या वडिलांना येऊन सांगतात की असं असं इथे एक अजस्त्र प्राणी आहे त्या विहिरीमध्ये. कृष्ण येऊन तिथे बघतात आणि ते डाव्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतात. तेव्हा त्यांचा हस्तस्पर्श होतो. तेव्हा तो पुन्हा मृगराजा रूपांतर होतं त्याचं. त्याला मुक्ती मिळते आणि तो पुन्हा मृगराजाच्या रूपामध्ये येतो आणि मग तो पुन्हा स्वतःचं मग त्यांनी आपलं पुण्यकर्म पूर्ण करून मग त्याला मोक्षप्राप्ती मिळालेली आहे. परंतु त्या सकाम कर्मामध्ये मग त्या मृगराजाची पण तुम्ही म्हणाल की चूक राजाची पण नव्हती ना ब्राह्मणाची होती, परंतु तो सकाम पद्धतीने मग हे जे कर्म करत होता ना, हे जे दान करत होता ना, ते कुठेतरी स्वतःच्या राज्यासाठी ती जी भावना होती, ती भावना सकाम कर्मातली होती. ती कर्मफळ तिथे कृष्ण मिसिंग होती. म्हणून ती कुठेतरी अर्पण केली जात नव्हती आणि म्हणूनच मग त्या कर्माची फळं असे त्या सकाम कर्मामध्ये अडकलेल्या मृगराजाला ते भोगायला लागलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग जसं मी म्हटलं की कसा त्याग केला जातो, की मग फक्त त्याग जेव्हा कर्म त्याग केला जातो, की भौतिक गोष्टींचा त्याग करणं, तर कसा आहे तो त्याग? प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यं फलगू कथ्यते. हरे कृष्ण. सुकन्या माताजी. कोणी वाचा? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे म्हणतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मोक्ष प्राप्तीसाठी तिथे पुन्हा बघा कृष्ण भावना मिसिंग आहे आणि म्हणून परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा मग भौतिक जगामध्ये आहे, पण पुन्हा सकाम गोष्टींमध्ये अडकलेले आहेत. मला हे मोक्ष मिळवायचं आहे आणि म्हणून त्या गोष्टींचा फक्त त्याग जर केला तर पुन्हा कुठेतरी घसरायची शक्यता असते दाट. आणि म्हणूनच मग तो जो त्याग फक्त केला जातो तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे, अशा त्यागाला फलगू वैराग्य म्हटलं. मग ते वैराग्य अपूर्ण वैराग्य आहे आणि म्हणूनच ते पूर्णपणे जिथे ते निष्काम म्हणून ते कर्म टाळूच नका. जेव्हा ते कर्म सकाम पद्धतीने न करता जेव्हा तिथे भगवंत येतात, ते कर्म भगवंतांना, कर्माची फळं भगवंतांना अर्पण केली जातात, तेव्हा ते पूर्ण वैराग्य, युक्त वैराग्य. मग एक भक्त जो असतो हा जो वैष्णव आहे तो निश्चितच युक्त वैरागी आहे. कारण तो स्वतःच कर्म करतो आहे तर कृष्ण भावना भाविक कर्म करतो. म्हणून फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य हे जाणून ते कर्म करायचंय. हरे कृष्ण माताजी. मग कर्मयोग की कर्म संन्यास. ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बध्नात बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण. मेधा माताजी. हरे कृष्ण माताजी. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वेतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कर्म योग की कर्म संन्यास, तर कर्मयोग हा कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. मग प्रभुपाद म्हणतात, प्रभुपादांना पत्रकारांनी एका विचारलं होतं की त्यांच्याकडे गेलेल्या की मग तुम्ही संन्यासी आहात, मग तुम्ही या सगळ्या गोष्टींचा वापर करताय, गाड्यांमधनं फिरता आहात किंवा मायक्रोफोनचा उपयोग करता. मग प्रभुपाद अशांना उत्तर देतात की मी जे कृष्णाचं आहे ते कृष्णासाठी वापरतोय. मी गाडी याच्यातनं जातोय पण कशासाठी, तर पुस्तकांचं वाटप करायला आणि त्या लोकांमध्ये कृष्ण भावना प्रसारित करण्यासाठी.
जे माझं नाही, हे शरीरही माझं नाही, ते तर मी संन्यास काय करणार हो? मी संन्यासी असलो तरी मी ते कर्म करतोय, पण ते कर्म मी कृष्णासाठी करतोय. तिथे ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणून जो आपल्या कर्माचा द्वेषही करत नाही, कारण मग ते कर्म इतकं निष्काम पद्धतीने केलं जातंय, मग त्या कर्माचा द्वेष कशासाठी करायचा? कारण ती कृष्ण भावना व्हावी. मी ते वापरतोय, मी ज्या गोष्टी भौतिक जगातल्या वापरते, पण कोणासाठी? कृष्णासाठी वापरते. कारण त्या कर्मफळांची कुठलीही इच्छा नाहीये. आणि म्हणूनच त्या मनावरती नियंत्रण मिळवलेला जो पूर्ण योगी असतो, तो संन्यासी मानला जातो. सो द्वैतापासून ज्याला मुक्त झालेला आहे, कुठल्याही प्रकारच्या सुख-दुःखांमध्ये स्वतःला त्यांनी समतोल राखलेला आहे, कुठल्याही कर्मबंधनात जो अडकत नाहीये, हा निश्चितच भौतिक बंधनांवर विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. आणि असा हा संन्यासी की ज्यांनी आपल्या मनावरती कसं नियंत्रण मिळवलेलं आहे. आपल्या कर्माचा तर द्वेष करत नाही, परंतु इतरांशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये इतरांच्या वागण्याचा, असे हे हरिदास ठाकूर. चैतन्य महाप्रभूंच्या काळातील हरिदास ठाकूर ज्यांना नामाचार्य पदवी दिलेली होती. कारण ते 3 लाख वेळेला जप करून मगच त्यांनी असा पण केलेला होता गुरूंकडे आणि म्हणूनच त्यांनी तशा पण केल्यामुळे ते ना अन्न पाणी काहीही ग्रहण करायचे नाही जोपर्यंत आपला जप पूर्ण होत नाही आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य ही पदवी दिलेली होती. असे हरिदास ठाकूर पण त्या कुठेतरी जसं आपण म्हणतो ना विकृत लोकही असतात. त्या काझी जो कुठेतरी द्वेष करत असतो हरिदास ठाकूरांचा आणि असा या काझी काय करतो? त्यांची कुठेतरी परीक्षा बघण्यासाठी हरिदास ठाकूरांकडे एका वेश्येला पाठवतो. आणि ती वेश्या हरिदास ठाकूरांकडे जाते आणि विचारते, "मला तुमच्याशी काही बोलायचंय." तर हरिदास ठाकूर म्हणतात, की "मी बोलेन तुझ्याशी, पण माझं हे काम आधी पूर्ण व्हायचंय." तर ती स्त्री म्हणते, "ठीक आहे, मी बाहेर उभी राहते." आणि मग ती थोडा वेळ जातो, नंतर बराच वेळ जातो, तरीही हरिदास ठाकूर काही बाहेर येत नाहीत. मग असं एक दिवस होतं, दुसऱ्या दिवशीही तसंच, की त्यांचं नामस्मरण पूर्ण झाल्याशिवाय ते बाहेर येत नाहीत. मग मात्र तिसऱ्या दिवशी त्या बाईचा राग अनावर होतो आणि ती तरातरा आत जाते आणि हरिदास ठाकूरांना विचारते, की "काय करताय तुम्ही एवढं? कारण जिथे माझ्यासाठी लोकं ताटकळत बसतात, माझ्यासाठी थांबून बसतात, तिथे मी तुमच्यासाठी वाट बघतीये बाहेर, पण तुम्ही काय करताय? इतकं काय करता आहात?" तेव्हा हरिदास ठाकूर म्हणतात, "मी तुझ्याकडनं याच प्रश्नाची अपेक्षा घेत होतो." आणि मग ते भगवंतांबद्दलचं ज्ञान आणि भगवंतांची स्तुती आणि त्याबद्दल त्यागाचं महत्त्व, त्या सर्व गोष्टींबद्दलचं ज्ञान त्या वेश्या स्त्रीला देतात. आणि काही क्षणातच ती स्त्री मुंडन करून तिथेच तुळशी वृंदावनापाशी नामस्मरण करायला बसते आणि ती शिष्य बनते हरिदास ठाकूरांची. अशा प्रकारे साधू संग लव मात्रे थोड्याच्या सहवासाने सुद्धा त्या स्त्रीवर कसा परिणाम झालेला आहे. अशा प्रकारे जो स्वतःच्याही कर्माचा द्वेष करत नाही, ते इतरांच्या कर्माचाही द्वेष करत नाहीत आणि ते निष्काम पद्धतीने आणि अशा पद्धतीने ते परावर्तित करतात मन बघा, की मग छोट्याशा त्यांच्या संगतीने सुद्धा त्या मनुष्यावर किती योग्य परिणाम होत असतो. हरे कृष्ण माताजी. कारण ही लोक कशी वावरत असतात? कारण या व्यक्ती अशा प्रकारे वावरत असतात. हे कर्म संन्यासी नसून कर्मयोगी, पण त्यांनी संन्यासी भाव नामक कुठेतरी निष्काम पद्धतीने ते कर्म केले जाणारे या व्यक्तींकडून ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रामिवाम्भसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे कर्म करायचे ते आसक्तीशिवाय, डिटॅच लाईफ विदाउट अटॅचमेंट, म्हणजे कुठेतरी आसक्तीशिवाय ते कर्म केलं पाहिजे. त्याच्यात गुंतून न राहता त्याच्या कर्मफळांमध्ये जर गुंतायचं नसेल, तर एक कर्तव्य म्हणून आपलं कर्तव्य आसक्तीशिवाय जेव्हा एखादी मनुष्य करतो, तो परमात्म्याला निश्चितच ते समर्पण करतो. त्याच्यावर पापकर्मांचा प्रभाव पडत नाही. जसे आपले प्रभुपाद, की जे कमळाच्या पानाप्रमाणे, की मग जसं हरिदास ठाकूरांची आता कथा सांगितली, की ज्या वेश्येला
ज्यांच्या संगतीत राहून मग हरिदास ठाकूरांवर कुठलाही परिणाम होत नाही, कारण ती व्यक्ती इतकी इतकी बॅलन्स्ड आणि इतके ते श्रेष्ठ व्यक्ती आहे. त्याचप्रमाणे प्रभुपाद जे हिप्पी लोकांमध्ये राहिले, त्यांच्यामध्ये निवास राहून असे अनेक एरियाज की जिथे आपण जाऊही शकत नाही, असा विचारही करू शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन प्रभुपादांनी कृष्ण भावना प्रसादित केलेली आहे. म्हणून ते कसं जगायचंय, तर त्या कमळावरच्या पाण्यासारखं, तो पाण्याचा स्पर्श देखील पानाला होत नाही आणि ते जर ओतलं तर तसंच्या तसं सुकं पान दिसतं. असं अव्यक्त, असं कुठेतरी डिटॅच्ड लाईफ, म्हणजे कुठेतरी खूप अडकून न राहता, त्या गोष्टींमध्ये अडकून न राहता त्या कर्माला पूर्ण करणं. आणि अशा प्रकारे प्रभावांपासून निश्चितच की कुठल्याही कर्म फळांचा त्याग केला जातो, कारण कृष्ण भावना भावित ते कर्म केलं जातं. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाइड घेऊ माताजी. हो, पुढची घ्या. प्रभुपादांचं उदाहरण आपण जे दिलं, आणि म्हणूनच प्रभुपादांचं जे उदाहरण दिलं की हिप्पी लोकांमध्ये अंमली पदार्थ व्यसन करणारे आणि अनेक लोकांमध्ये राहूनही प्रभुपादांवर कुठलाही विपरीत परिणाम झाला नाही, परंतु त्यांची मनं परिवर्तित झालेली आहेत आणि त्यांच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे. कारण अशी व्यक्ती काय असते, विद्या विनय संपन्ने ब्रह्मणे गविहस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिताः समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही व्यक्ती समदर्शिनः, ही व्यक्ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याला निवास केलेला बघते. आणि म्हणून मग ती भले चांडाळ असू दे, ऋषी असू दे, ब्राह्मण असू दे, कुत्रा खाणारा असू दे, कशा प्रकारे मग तो एखादी कुत्राही असू दे, परंतु प्रत्येक त्या सजीवामध्ये, जीव असणाऱ्या त्या सजीवामध्ये निश्चितच कुठेतरी सगळ्यांमध्ये परमात्म्याला शोधल्यामुळे समदर्शिनः, सगळ्यांना समान दृष्टीने बघितलं जातं. अशी व्यक्ती निश्चितच श्रेष्ठ मानली जाते. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग ज्यांना हे कळलंय, बुद्धिमान व्यक्ती काय करतात, बुद्धिमान व्यक्ती निश्चितच या कुठल्याही इंद्रिय विषयांच्या वासनेमध्ये अडकत नाही, कारण ते खूप क्षणभंगूर आहे हे ते जाणतात. कारण त्यांनी जर त्या कर्मफळांचा भोग घेतला तर कुठेतरी ते कर्मबंधनात अडकतील, ह्याची कुठेतरी त्यांना कल्पना असते, ते ज्ञान असतं. कारण थोड्या वेळासाठी फक्त ते भोग भोगायचे आहेत, म्हणजे त्या कर्मफळांच्या बंधनांमध्ये अडकायला लागतं. आणि जसं आपण इथे या प्राणी मात्रांचं बघतोय, हो, जसे एखादी सेन्सेस त्यांचे इतके स्ट्रॉंग असतात, तर बघा, ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंतः कौंतेय तेषु रमते बुधः. हरे कृष्ण माताजी. न तेषु रमते बुधः. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्तोत्रांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो, त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, कारण तिला माहिती आहे की हे सुख मिळालं तरी ते क्षणभंगूर आहे. पुन्हा हे दुःखालय म्हटलंय, मग पुढे जाऊन आपल्याला याला की सगळ्या मिझरीजनी भरलेलं आहे, असं हे दुःखालयम आहे. आणि म्हणून मग जिथे प्राणी मात्र सुद्धा बघा कशा प्रकारे बळी पडतात, त्यांचं एकच कुठलं तरी सेन्स, एकच कुठेतरी ज्ञानेंद्रिय इतकं पॉवरफुल असतं की ते स्वतःला आवरू शकत नाहीत. त्या टिटव्या बघताय बघा, लाईटाकडे ते आकर्षित होत आहेत, त्या लाईटात जाऊन मरतील तरी त्याचं आकर्षण आहे. त्या हत्तीला, त्या मादीचं आकर्षण किती, खड्डा समोर खणलेला आहे आणि त्या खड्ड्यात पडतोय. हरणाला बासरी दिसतीये, पण कुठेतरी ट्रॅप आहे, त्याच्या भोवती कुठेतरी जाळं मिडलं गेलेलं आहे. पण या सगळ्याची कल्पनाच नाहीये, कारण तितकी बुद्धिमत्ता, तितकी पात्रता नाहीये. कारण ते एक प्राणी मात्र आहे. ज्या माशाला गळ लावला जातो आणि मग कुठेतरी त्याला खाणं लावलं जातं आणि त्याला आकर्षित केलं जातं, कारण ते कुठेतरी त्याला आकर्षित करून त्याच्यापासून त्याला पकडलं जाण्याचा तो डाव आहे. आणि म्हणून हे सगळ्यांमध्ये इतके सेन्सेस एकच स्ट्रॉंग असलेल्या प्राणी मात्रांची अशी अवस्था, ये ही संस्पर्शजा भोगा, अशा या सेन्स ग्रॅटिफिकेशनला, अशा या सगळ्या सुखांना कुठेतरी ते आकर्षित होत असतात. त्यांचं एक इंद्रिय इतकं पॉवरफुल आहे. आपली 5-5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि ती किती पॉवरफुल आहेत बघा.
की ज्याच्यामुळे काय धोका होऊ शकतो, किती डेंजरस आहे. आणि म्हणून मनुष्याने कशा प्रकारे स्वतःला त्या इंद्रिय विषयातून अनासक्त करायचं आहे. आणि म्हणून ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही, कारण ते कुठेतरी क्षणभंगूर सुख आहे याचं त्याला कल्पना असते. म्हणून बुद्धिमान मनुष्य हा बुद्धिमान मनुष्याला जर सांगितलं योगा करतोय, तर तो निश्चितच कुठेतरी कृष्ण भावनेमध्ये ती व्यक्ती आहे, भक्त आहे हे जाणे. आणि म्हणून ही बुद्धिमान व्यक्ती कुठल्याही त्या कर्म बंधनात अडकत नाही, निष्काम पद्धतीने ते कर्म पडतं, कारण स्वतःच्या इंद्रिय सुखासाठी ते केलं जातं फक्त. हरे कृष्ण माताजी. तिथे कमळाचं पण एक उदाहरण दिलेलं आहे, की कमळामध्ये भुंगा अडकतोय, मग माहितीये ते परागकण खायला गेलो तर आपल्याला आपण तिथे अडकू, गुदमरून मरू, तरी पण त्याच्यात जातो. आणि म्हणून मग कारण इतके ते सेन्सेस इतके स्ट्रॉंग असतात, इतकी ती ज्ञानेंद्रिय, एकच ज्ञानेंद्रिय इतकं स्ट्रॉंग असतं की ते कुठेतरी त्यांना त्या मृत्यूकडे ढकलतंय, तरीही त्याची कल्पना येत नाही. आणि हेच मनुष्याने जाणायचंय, की या भौतिक जगामधलं सुख किती क्षणभंगूर आहे आणि ते कुठे ढकलतंय आणि कुठल्या पातळीला नेऊ शकतं याची कल्पना बुद्धिमान मनुष्याला निश्चितच असते. म्हणून तो त्या कर्मबंधनात अडकत नाही. हरे कृष्ण माताजी. आणि मग जो सकाम कर्मामध्ये बघा ती ज्ञानेंद्रिय कुठेतरी मला हे मिळवायचंच आहे, जसं आपण काल म्हटलं ती काम वासना, मग मन बुद्धी आणि इंद्रिय याच्यावरती ती काम वासना अशी आच्छादून बसलेली असते की ते मिळवायचंच आहे कसंही. त्या सत्व रज आणि तम मध्ये रज आणि तम ही व्यक्ती कुठेतरी वासनेच्या आहारी गेलेली असते. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग ज्या सकाम कर्मामध्ये व्यक्ती अडकलेली आहे, की ते सकाम कर्म नसून भगवंतांना अर्पण केलेलं कर्म. आणि जे आपल्याला सवंगडी दिसतायत बघा भगवंतांच्या अतिशय प्रेमा, जसं मी परवा मला वाटतं का कालच्या अध्यायात सांगताना, तिसऱ्या अध्यायात सांगताना, की जिथे भगवंतांच्या अतिशय निकट अशा गोपी, ज्या गोपी जसे भगवंतांचे सवंगडी, की इतकं त्यांचं मन हे भगवंतांमध्ये पूर्णपणे गुंतलेलं होतं. इतकं इतकं पाहावं भक्ती, प्रेम भक्ती, मग ते प्रेम इतकं अतोनात होतं. मग भगवंतांनीही ज्या गोकुळवासियांवर अगदी अतोनात प्रेम केलं, त्या गोकुळवासियांनीही भगवंतांवर अतोनात प्रेम केलेलं आहे. परंतु त्यांनी जे केलं ते भगवंतांसाठी केलं. आणि कशा प्रकारे बघा ते सवंगडी खाऊ घालता आहेत भगवंतांना, कारण की जे करायचंय, मग जे अन्नही ग्रहण करतो आहे ते भगवंतांना अर्पण करून जेव्हा त्या कृतज्ञतेच्या भावनेने आपण ग्रहण करतो, त्याच्यामधून तो नैवेद्य आपण ग्रहण करत असतो. आणि हे जाणणं, ही कृतज्ञता, की मी भोगता नाहीये तर कृष्णासाठी मी हे करतोय. आणि म्हणूनच भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानां ज्ञात्वा माम शांती मृच्छती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखाचे वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या गोकुळवासियांना खात्री होती, ज्या भगवंतांवर अतोनात प्रेम केलेलं होतं, ज्यांना गोकुळवासियांना गोवर्धन पर्वताखाली ज्यांनी रक्षण केलेलं आहे ज्यांचं. आणि म्हणूनच जे विष्णूंना सगळे यज्ञ आपल्याला तिसऱ्या चौथ्या अध्यायातही याचा उल्लेख, की भगवंतांना ते कर्म अर्पण करणं, म्हणजेच जेव्हा हे यज्ञ स्वतःचं विहित कर्म सुद्धा जेव्हा विष्णूंना अर्पण केलं जातं, की सर्व यज्ञ आणि तपस्या या सगळ्याचा अंतिम, मग ज्या वेदांचा अंत म्हणजे भगवंत हो. कृष्णाला जाणलं नाही आणि वेदांचा अभ्यास केलाय, मग काय अभ्यास केलाय? ज्या भागवताला सगळं जाणलंय पण कृष्णालाच जाणलं नाही, ज्या सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर वेदसूत्र हा वेदांत सूत्राचा संकलक प्रत्यक्ष भगवंत येतो. ज्या पुढच्या अध्यायांमध्ये आपल्याला नक्कीच जाणायचं, की जे काही आहे या वेदांत सूत्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे, की भगवंत कशा प्रकारे, मग आपल्याला पुढच्या कोशांना वगैरे, जसं आपण परवा बघितलं, की अन्नमय, मनोमय, विज्ञानमय, मग हे जे कोश आहेत, कसं इंद्रियापासून लोअर म्हणजे सगळ्यात खालची पातळी ही इंद्रिय, कारण कुठेतरी आपण देहदारी भावनेशी, मला हे हवंय, हे माझं आहे, मी हे बनवलंय, मी ही बिल्डिंग बांधली, हो पण ते विटा माती कुठून आलं? कारण कुठेतरी स्वतःला सगळं श्रेय घ्यायचं आहे.
मग मला मला माझ्यापासून माझ्यात एवढी धमक आहे, मी असं आहे, मी तसं आहे, कारण मग मी त्याचा भोगता आहे. मग भोगता आहात तर त्याची कर्मफळांच्या बंधनातही अडका आणि त्या कर्माच्या फळांचे भोगही भोगा. आणि म्हणून जी व्यक्ती हे सगळं ओळखून आहे की सर्व प्राणीमात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून भगवंतांना जाणती आहे, ती व्यक्ती ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून असे जे साधू म्हणून गुरु साधू आणि शास्त्र याला पडताळून जो उत्तम गुरु म्हटलेला आहे, त्याला हे ज्ञान आहे की सर्व ग्रह आणि सर्व ब्रह्मांडांचा जो आधी आपण पुढे जाऊन मग आधी दैव आधी यज्ञ की सर्व यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजे प्रत्यक्ष भगवंत पुरुषोत्तम सर्व पुरुषात उत्तम असा आणि जो सगळ्या परम तत्व सगळ्या कारणांचं कारण हे सच्चित आनंद. मग भगवंत हे कसे आहेत तर भगवंत हे सर्वांचा नियंत्रक आहेत, सर्व सर्व सर्वोच्च नियंत्रक आहेत, एक उत्तम सखा आहेत भगवंत. ज्या ज्या अर्जुनाकडे बघून आपण म्हणतोय की जे उत्तम सखा जे साख्य आपण बघतोय, ज्या ज्या त्यांचे गोकुळवासी सवंगड्यांबरोबर किती सुंदर लीला त्यांनी केल्या. आणि असे भगवान हे काय आहेत तर सर्वोच्च नियंत्रक आणि जे शांतीचे दूत आणि कशा प्रकारे ते सखा आहेत सगळ्यांचा आणि ते सच्चित आनंद की जे शाश्वत आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे आनंदमय कोशात. मग भगवंतांना आपणही त्या आनंदमय कोशामध्ये आहोत, हवे आहोत की ज्या आध्यात्मिक मार्गावर जेव्हा आपण प्रगती साधू कुठेतरी देहधारी भावनेशी निगडीत न राहता आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला जेव्हा मार्गस्थ करू, निश्चितच आपण त्या मार्गावरती आपण मोक्ष मार्गावरती मोक्ष प्राप्तीच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ ते विचार ते ज्ञान जेव्हा आपण पूर्णपणे आत्मसात करू तेव्हा निश्चितच या दुःखाच्या वेदनांपासून शांती प्राप्त होते. आणि असे जे गुरु साधू ज्यांना आपण म्हटलेलं आहे ते निश्चितच या गोष्टीला पूर्णपणे जाणतात. हरे कृष्ण माताजी. असा हा पाचवा अध्याय आहे ज्याच्यामध्ये कर्मयोग. अध्याय खूप छोटा आहे परंतु कर्माविषयी मग त्या निष्काम कर्माविषयी म्हणून कथांमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय की कशा प्रकारे कुठल्याही कर्मबंधनात स्वतःच्याच कर्माचा जो द्वेष करत नाही तो कुठल्याही कर्माच्या फळांमध्येही अडकत नाही आणि जो निष्काम पद्धतीने करतो आणि कुठल्याही गोष्टीचा प्रभाव म्हणजे प्रभुपादांवर त्या हिप्पी लोकांचा त्या अंमली पदार्थ ग्रहण करणाऱ्या लोकांचा कुठलाही प्रभाव पडला नाही तर प्रभुपादांमुळे ते परावर्तित त्यांची मनं झालेली आहेत, कुठेतरी ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्यामध्ये झालेलं आहे कारण ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म होतं, कृष्ण भावना भावित केलेलं कर्म होतं. असा हा इति पंचमोध्याय समाप्त. या कर्मयोगाला आपण इथेच थांबवतो आहोत आणि माताजी रेकॉर्डिंग थांबवलं तरी चालेल. कुणाला काही प्रश्न